नमस्कार, मी आशा माळी, आपण पाहता डिस्को न्यूज. द डिस्को न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. दिनांक 6 जानेवारी 2022 रोजी पत्रकार दिनाच्या निमित्ताने एकता फाउंडेशन कडोमपा क्षेत्र या संस्थेतर्फे पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. राजलक्ष्मी पुजारी आणि किरण सोनवणे यांना त्यांच्या कार्याबद्दल गौरविण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष शेठ हिराचंद मुता शैक्षणिक संस्था प्रकाश मुता उपस्थित होते. तसेच समाजसेवक आर एम यादव, शिक्षण मंडळाचे माजी सभापती संदीप देसाई, अचिवर्स महाविद्यालयाचे अध्यक्ष श्री भिवंडीकर हे देखील उपस्थित होते. प्रकाश मुता यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले की देश स्वतंत्र होण्याआधी स्वर्गीय बाळकृष्ण जांभूळकर यांनी दर्पण नावाचे वृत्तपत्र प्रकाशित केले होते. त्यात जनतेचा दडपलेला आवाज त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवला. तसेच स्वातंत्र्य लढ्यात जनजागृती करण्यासाठी त्याचा वापर केला. पत्रकार हा समाजाचा दीपक असून लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. निपक्षपातीपणे आज पत्रकारिता होत नाही, कारण जर त्यांनी तसे केले तर त्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप होतो आणि खटले दाखल केले जातात. ही खंत त्यांनी बोलून दाखवली. यावेळी अनेक पत्रकार बंधू भगिनी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, डिस्कव्हरी टीव्ही न्यूज. महाविद्यालयाच्या प्रांगणात पत्रकार सर्व बंधूंचं स्वागत झालं. पत्रकार दिनानिमित्त आज सर्व पत्रकारांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. आज पत्रकारिता ही खूप महत्त्वाची आहे. कोविडच्या काळात पत्रकारांनी जे काम केलंय ते उल्लेखनीय आहे, त्याबद्दल सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. देखील की आज का प्रोग्राम जीवन कॉलेज के अंदर है और आज महाराष्ट्रीय पत्रकारिता दिवस है, भारतीय पत्रकारिता दिन. मैं इस दिन की हार्दिक शुभकामना देता हूँ और एचीवर कॉलेज की कोऑर्डिनेटर कुलकर्णी मैडम ने ये प्रोग्राम आयोजित किया. हेतु था कल्याण से अच्छे पत्रकार निकले और वो नेशनल और इंटरनेशनल लेवल पे जाए. तो ये EMS के कोऑर्डिनेटर है, उनका कर्तव्य है कि हम बढ़िया से बढ़िया पत्रकार शाबाश को दें. और उन्होंने एक प्रकार का सेशन रखा जिसमें क्वेश्चन आंसर किए गए. पत्रकारों ने अपनी समस्या हमारे सामने रखी. मैडम ने और हम और ये भुवनेश्वर सर ने पत्रकारिता कैसी होनी चाहिए, पत्रकारिता का आज का स्टैंडर्ड कैसा है, पत्रकारिता के कौन के सामने कौन कौन से चैलेंजेस हैं, इसके लिए हमने एक बहुत अच्छी चर्चा की और ये एचीवर कॉलेज में प्रोग्राम हुआ. मैं यहाँ के कोऑर्डिनेटर और यहाँ के चेयरमैन भुवनेश्वर सर को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि आपने इस प्रकार का प्रोग्राम किया. साथ में हमारे जो कलीम शेख हैं, जो इस पत्रकारिता फाउंडेशन जो एसोसिएशन है उसके अध्यक्ष हैं, और शुक्ला जी इसके नेशनल अध्यक्ष हैं, उन्होंने एक बहुत ही अच्छा कार्यक्रम किया ताकि नए पत्रकार को प्रोत्साहित करने का कार्यक्रम किया. इसलिए इनको भी धन्यवाद देता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र. या होत्या डिस्कव्हरी न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता. 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.